जबडा एक किंवा दोन बोटांपेक्षा जास्त ओपन होत नाही. जॉ एका बाजूला असणे किंवा जेवताना एका बाजूला जबड्यातून आवाज येणे कटकट, हे सर्व जर इश्यू असतील म्हणजे तुम्हाला जॉची मिसअलाइनमेंट आहे. खूप वेळा आम्ही पेशंटला जेव्हा ते अशा कंप्लेंट घेऊन येतात, आम्ही त्यांना जागेवर दाखवतो, मिररसमोर दाखवतो, त्यांना फील करून देतो की त्यांचा जबडा एका बाजूला वळलेला आहे. तोपर्यंत त्यांना नसतं माहीत. ठराविक पेशंट असे असतात की आमचा आजकाल आम्ही फोटो काढतो एखाद्या फंक्शनमध्ये, इव्हेंटमध्ये, ते म्हणतात की आमचा जबडा एका बाजूला दिसतो आहे. तेव्हा आमचं काम सोपं असतं. पण जेव्हा मी एक्सप्लेन करतो, जेव्हा त्यांना ते रिअलाईज होतं, ते आम्हाला कोऑपरेट करतात. म्हणजे तुम्हाला हे जे इश्यू आहेत, म्हणजे अल्टिमेटली तुमच्या जेवणावर पण परिणाम होणार, पूर्ण हेल्थवरती परिणाम होतो. आम्ही अशा ठिकाणी कायरोप्रॅक्टिक, ऑस्टिओपॅथी आणि फिजिओथेरपी 3 पद्धती देऊन तुमचा जबडा बॅलन्स करून देतो. खाताना कटकट येणारा आवाज, जॉ एक बोट किंवा 2 बोट ओपन होत असेल तर आम्ही डायरेक्ट 3 बोटांपर्यंत किंवा 3.5 बोटांपर्यंत घेऊन जातो. एवढं डिटेल फायदा होतो फक्त सिंगल सेशनमध्ये सुद्धा. पण डिपेंड अपॉन सिव्हिअरिटी कधी सेशन जास्त असतात. रिझल्ट नक्की मिळतो. तुम्हालाही अशा प्रकारचे त्रास असतील जबड्यासंदर्भातले किंवा जेवताना काही इश्यू असतील तुमच्या माउथ संदर्भातले, वी आर देअर टू हेल्प यू ॲट फिजिओ9 क्लिनिक. थँक्यू.